हॅलो एवरीवन, मी आज तुम्हाला एक नवीन इन्फॉर्मेशनल व्हिडिओ घेऊन आलेली. आज तुम्हाला सांगणार आहे ब्रशचा नॉलेज देणार आहे. तर माझ्याकडे तुम्ही बघू शकता खूप साऱ्या व्हरायटीमधले हे ब्रशेस आहे, ब्रँडचे आहेत. तर खूप सारे ब्रशेस घेण्याची काही गरज नाही आहे. तर मी तुम्हाला एक एक करून सांगते तुम्हाला कोणते ब्रश युजफुल आहेत. तर फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही घेऊ शकता, हे दोन राऊंड ब्रश आहेत माझ्याकडे. तर तुम्हाला तुमचे केस अगर जास्त वेवी नसतील किंवा कर्ली नसतील, तुम्हाला जस्ट टर्न आउट करायचं आहे केसांना, किंवा तुमचे केस ऑलरेडी स्ट्रेट असतील, तुम्हाला एक जस्ट फ्लिप द्यायचं आहे, ब्रश यूज करू शकता. आणि हे दोन ब्रश तुम्ही केस ड्राय करण्यासाठी पण यूज करू शकता, ब्लो ड्रायसाठी पण तुम्ही स्ट्रेट लुक देण्याचा यूज करू शकता. आणि तुम ह्याला म्हणतात की बिग राऊंड ब्रशेस. आणि हे आहेत मीडियम साईज. तर हे तुम्ही इन कर्ल्स आउट कर्ल्ससाठी यूज करू शकता. आणि तुम्ही जर तुम्हाला कर्ल्स करायचे आहेत, लॉंग कर्ल्स करायचे आहेत, तरी तुम्ही ह्याच्याने सुंदर असे मीडियम साईजचे हे दोन ब्रशेस आहेत. आणि तुम्ही ह्याच्यावर सगळ्या टाईपचे ब्लो ड्राय तुम्ही करू शकता. सगळ्यात फायनल आहे हा स्मॉल राऊंड ब्रश आहे. ह्याने तुम्ही स्पायरल कर्ल्स करू शकता, तुम्ही टाईट ब्लो ड्राय करू शकता, टाईट कर्ल्स सुद्धा करू शकता. हा माझा सर्वात तर चौथा आहे. तर हे दोन ब्रशेस आहेत, या दोन ब्रशेस वेगवेगळ्या पर्पजसाठी यूज केले जातात. जो आहे तो तुम्ही स्ट्रेट ब्लो ड्रायसाठी यूज करू शकता, केस ड्राय करण्यासाठी यूज करू शकता, तुम्ही हे केमिकल वर्कमध्ये यूज करू शकता. आणि हा वाला जो ब्रश आहे हा तुम्ही बघू शकता, हा आहे कर्वमध्ये. तर तुम्ही हा ड्राय तरी करू शकता, केसांना स्ट्रेट पण करू शकता. बट ऑफकोर्स तुम्ही केसांना जेव्हा फॉरवर्ड ग्रॅज्युएशन करता किंवा तुम्हाला फ्रंटमध्ये हेअर कट करायचं आहे, फ्रंटमध्ये तुम्हाला केसांना ड्राय किंवा ब्लो ड्राय सेटिंग करायचं आहे, तर तुम्ही याला जरूर करू शकता. सर अशाच इन्फॉर्मेशन फॉलो मी. हॅलो एवरीवन, मी आज तुम्हाला एक नवीन इन्फॉर्मेशनल व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे ब्रशचा नॉलेज. माझ्याकडे तुम्ही बघू शकता खूप साऱ्या व्हरायटीमधले हे ब्रशेस आहेत. आणि हे वेगवेगळ्या ब्रँडचे आहेत. तर खूप सारे ब्रशेस घेण्याची काही गरज नाही आहे. तर मी तुम्हाला एक एक करून सांगते तुम्हाला कोणते ब्रश युजफुल आहेत. तर फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही घेऊ शकता, हे राऊंड ब्रश आहेत माझ्याकडे. तर तुम्हाला तुमचे केस अगर जास्त वेवी नसतील किंवा कर्ली नसतील, तुम्हाला जस्ट टर्न आउट करायचं आहे केसांना, ऑलरेडी स्ट्रेट असतील, तुम्हाला एक जस्ट फ्लिप द्यायचं आहे, तर तुम्ही हे दोन ब्रश यूज करू शकता. आणि हे दोन ब्रश तुम्ही केस ड्राय करण्यासाठी पण यूज करू शकता, ब्लो ड्रायसाठी पण तुम्ही स्ट्रेट लुक देण्याचा यूज करू शकता. आणि तुम ह्याला म्हणतात की बिग राऊंड ब्रशेस. आणि हे आहेत मीडियम साईजचे दोन ब्रशेस आहेत. तर हे तुम्ही इन कर्ल्स आउट का आणि तुम्ही जर तुम्हाला कर्ल्स करायचे आहेत, लॉंग कर्ल्स करायचे आहेत, तरी तुम्ही ह्याच्याने करू शकता. सुंदर असे मीडियम साईजचे हे दोन ब्रशेस आहेत. आणि तुम्ही ह्याच्यावर सगळ्या टाईप करू शकता. आता सगळ्यात फायनल आहे हा स्मॉल राऊंड ब्रश आहे. ह्याने तुम्ही स्पायरल कर्ल्स करू शकता, तुम्ही टाईट ब्लो ड्राय करू शकता, टाईट कर्ल्स सुद्धा करू शकता. तर चौथा आहे. तर हे दोन ब्रशेस आहेत, या दोन ब्रशेस वेगवेगळ्या पर्पजसाठी यूज केले जातात. जो आहे तो तुम्ही स्ट्रेट ब्लो ड्रायसाठी यूज करू शकता, केस ड्राय करण्यासाठी यूज करू शकता, तुम्ही हे केमिकल वर्कमध्ये यूज करू शकता. आणि हा वाला जो ब्रश आहे हा आहे कर्वमध्ये. तर तुम्ही ह्यामध्ये केसांना ड्राय तरी करू शकता, केसांना स्ट्रेट पण करू शकता. बट ऑफकोर्स तुम्ही केसांना जेव्हा फॉरवर्ड ग्रॅज्युएशन करता किंवा तुम्हाला फ्रंटमध्ये हेअरकटमध्ये तुम्हाला केसांना ड्राय करायचं आहे किंवा ब्लो ड्राय सेटिंग करायचं आहे, तर तुम्ही याला जरूर करू शकता. सर अशाच इन्फॉर्मेशनल व्हिडिओसाठी डू फॉलो मी.